नमस्कार, मी तेजरा डी के टी के चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अहमदनगरमधील घटना पाहणार आहोत. आता अहमदनगरमध्ये एक राहुरी नावाचा तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये केसापूर नावाचं गाव आहे. आता त्या गावामध्ये एक कुटुंब वास्तव्याला आहे. आता त्या कुटुंबामध्ये वडीलधारी माणसं आहेत, पत्नी आहे, मुलं बाळं आहेत, आणि त्या व्यक्तीचं नाव काय आहे तर रामकिशोर. मग आता त्या रामकिशोरचा जो व्यवसाय आहे तो काय आहे तर ट्रान्सपोर्टचा. आता ट्रान्सपोर्टचा व्यवसाय म्हटल्यानंतर उत्पन्नही चांगलं आहे, सर्व काय व्यवस्थित चाललेलं आहे, सुखा समाधानाने चाललेलं आहे. मग आता अशातच त्या रामकिशोरला एक भाचासुद्धा आहे, ज्याचं की नाव आहे प्रदीप मेहत्रे म्हणून. आता तो भाचा आहे म्हटल्यानंतर आता त्याची जी परिस्थिती आहे थोडी हालाकीची आहे, थोडीशी गरिबीची आहे, थोडी घरी आडी अडचण असते. म्हणून तो भाचा ज्यावेळेस त्या रामकिशोरकडं पैशाची मागणी करेल त्यावेळेस तो रामकिशोर त्या भाच्याला पैसे अडके देत असतो, त्याच्या म्हणजे आडी अडचणीच्या वेळेस कधी कसं कधी कसं म्हणून तो पैसे देत असतो. आता पैसे देऊन देऊन किती झालेले आहेत त्याच्याकडे पैसे, तर जवळजवळ ही रक्कम 2 लाखाच्या जवळ गेलेली, म्हणजे थोडक्यात 2 लाख रुपये गेलेले आहेत त्या प्रदीपकडं, त्या भाच्याकडं, ह्या मामाकडून. मग आता ह्या मामाला काय वाटतं रामकिशोरला की अरे आता भाच्याकडं आपले म्हणजे एवढे पैसे गेलेले आहेत, त्यांनी एवढे पैसे आपल्याकडून घेतलेले आहेत जवळजवळ 2 लाख रुपये, तर आता कधीमध्ये यांच्या व्यवसायामध्ये कधी चढ कधी उतार असं असतं, मग यांना थोडा पैसा गुंतवावाही लागत असतो, कधी काय अडचणही येत असते. मग अशीच काय आडी अडचण आल्यामुळं तो जो रामकिशोर आहे तो काय करतो, त्याच्या भाच्याकडं मागणी करतो त्या प्रदीपकडं की बाबा मला अशी अशी अडचण आलेली आहे, तर तू जे माझे 2 लाख रुपये घेतलेले आहेत ते मला परत दे, आणि तेवढी जर देणं होत नसतील तर जसे भेटतील तसे दे, पण मला दे, मला गरज आहे पैशाची. मग तो भाचा जो आहे तो काय करत असतो, तो म्हणतो ठीक आहे आज देतो उद्या देतो, म्हणजे टाळटाळ करत असतो, असं काहीतरी म्हणजे लांबणीवर टाकत असतो. मग आता शेवटी हा रामकिशोर काय करतो, त्याच्या पाठीमागं तकादा लावतो की माझे पैसेही लवकरात लवकर दे म्हणून. त्याच्या महाग लागतो, हा 2 महाग लागतो, कधी देणार आहेस, मला तारीख दे किंवा उद्या दे किंवा ह्या तारखेला दे, असं काहीतरी त्याच्या मागं म्हणजे महाग लागतो, त्याच्या हा 2 महाग लागतो की मला पैसे दे म्हणून. आता कुठंतरी तो भाचासुद्धा वैतागून जातो. मग त्याला एवढा काय राग येतो की त्या भाच्याला काय वाटतं की अरे हा माझा मामा जो आहे याचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, ह्याला भरपूर काही पैसा मिळतो याच्यामधून, मग आता मला 2 लाख रुपये दिले तर ह्यांनी असे सोडून द्यावेत, परत काय मागू नयेत का, तर याच्याकडे पैसा तर वर्षीवर येतच असतो. मग भाचा गरीब आहे म्हटल्यानंतर भाच्याकडून कशाला मागायला पाहिजे, असं कुठंतरी त्याला वाटत असतं. आता बघा याच्यामध्ये कसं आहे, कुणी कितीही श्रीमंत असू, कितीही गरीब असू, कुणाकडे कितीही पैसा असू किंवा पैसा नसू, पण पैशाचं सोंग हे करता येत नसतं. ज्याचा त्याचा पैसा ज्याला त्याला प्रिय असतो, आणि पैसा काही झाडाला लागत नाही, पैसा काही कुठेही मिळत नाही, पैसा हा मेहनतीनेच मिळतो, तर ज्याची जेवढी मेहनत तेवढा त्याला तो पैसा मिळत राहील. कुणीही कुणालाही उसनवारी, ठीक आहे उसनवारी एकामेकाला देऊ घेऊ शकतो आपण, पण पैसे दिल्यानंतर त्याला कतईच म्हणजे सोडून देणे किंवा परत न मागणे किंवा त्यालाच देऊन टाकणे हे कधीही कुणालाही न पटण्यासारखी गोष्ट, आणि कधीही कुणी असल्या गोष्टी करत नसतं. पण त्या भाच्याला काय वाटत असतं की माझ्या मामाने मला हा पैसा सोडून द्यावा किंवा विसरून जावा मला दिला आहे म्हणून, असं काही त्याला वाटत असतं. पण तो जो रामकिशोर आहे त्याला वाटत असतं की माझ्या भाच्याने माझे 2 लाख रुपये परत द्यावेत म्हणून. मग आता भाचा कुठंतरी वैतागतो तो प्रदीप, आणि तो काय करतो, मग आता तो त्याच्या डोक्यात एक आयडिया येते. आयडिया कसली येते, ते कटकारस्थान आहेत त्याच्या डोक्यात, आयडिया म्हणण्यापेक्षा एक कटकारस्थान आहेत त्याच्या डोक्यात. आता कुठलं कटकारस्थान, त्याला वाटतं की आता ह्या मामाने आपल्या खूप महाग लागलेला आहे, आता आपण याला काय करायचं, तर याला तर पैसे पहिले द्यायचेच नाही, ते 2 लाख रुपये द्यायचे नाही, उलटं याच्याकडूनच आपण पैसे काढायचे. म्हणून आता तो कटकारस्थान काय करतो, आता बघा तो पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये कामाला आहे. कोण तो? प्रदीप, त्या मामाचा भाचा, आणि डिलिव्हरी बॉयचं काम करत असतो त्या कंपनीमध्ये. मग त्याच कंपनीमध्ये आणखीन एक मुलगी आहे, ती सुद्धा त्याच कंपनीत काम करत असतात, तिचं गाव कुठलं आहे? रत्नागिरी. आता रत्नागिरीहून ती मुलगी पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून पुण्यात आलेली आहे, त्याच कंपनीत लागलेली. मग त्या मुलीची आणि ह्या प्रदीपची ओळख आहे, तर त्या मुलीचं नाव काय तर शबाना, मुस्लिम मुलगी आहे, साधी भोळी आहे आपली, बिचारी पोटापाण्यासाठी आलेली आहे. मग तिचा जो स्वभाव आहे एकदम साधा भोळा, आता ह्या स्वभावाचा गैरफायदा घ्यायचा ठरवतो. कोण? तो प्रदीप, तो भाचा. मग तिला सर्व काय त्याचं कटकारस्थान सांगतो, त्याप्रमाणे आता ती वागायला सुरू करते. तर काय असतं कटकारस्थान, आता एका दिवशी ती त्या, आता 4 नोव्हेंबर 2022 दिवस आहे, ह्या दिवशी ती जी शबान आहे ती त्या मामाला फोन करते, त्या रामकिशोरला फोन करते, आणि त्यांना काय सांगते की हे बघा म्हणते मी तुम्हाला का फोन केलेला आहे का, तर मी एका बँकेची एम्प्लॉई बोलत आहे, तर आमच्या बँकेमध्ये एक क्रेडिट कार्डची ऑफर आलेली आहे, आणि मला तुमचा नंबर तुमच्या मित्राकडूनच भेटलेला आहे, म्हणून मी तुम्हाला कॉल केलेला आहे, आणि तुम्हाला ह्या कार्डची कधीही गरज पडू शकते.
तर तिकडून रामकिशोर म्हणतात की नाही मला आता हे कार्ड वगैरे काय पाहिजे नाही, मला काय त्याची गरज नाही, पण ती म्हणते बघा ऑफरमध्ये कार्ड आहे तर चांगली ऑफर मिळेल तुम्हाला. मग रामकिशोरला वाटतं चला ऑफरमध्ये कार्ड आहे म्हटल्यानंतर तोही ठीक आहे म्हणतो. मग काय करायचं म्हणतो आता त्या कार्ड म्हणजे मिळवण्यासाठी, तर ते म्हणते एक काम करा माझा जो मोबाईल नंबर आहे तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सेव्ह करा आणि तुमचा नंबर मी सेव्ह करते, मग तुम्ही मला जे काय मी डॉक्युमेंट म्हणाल तसे डॉक्युमेंट मला सर्व काय पाठवा. मग ठीक आहे म्हणून तोही त्या शवाना सर्व काय डॉक्युमेंट पाठवतो. मग आता हे नंबरची देवाणघेवाण झाल्यामुळं किंवा एकमेकाचे नंबर सेव्ह केल्यानंतर मग आता तो तर दिवस जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी ते शवाना जे ते ह्या रामकिशोरला काय करते सकाळी सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवते. आता हा मेसेज आल्यानंतर तो रामकिशोरी बघतो आणि तोही तिला रिप्लाय देतो की गुड मॉर्निंग म्हणून. मग दुपारी मेसेज येतो गुड आफ्टरनूनचा म्हणून किंवा जेवण झालं का, मग संध्याकाळी गुड नाईटचा मेसेज होतो. मग एकमेकाला रिप्लाय करणं किंवा आता एकमेकाबरं बोलणं हे सुरू होतं यांचं. मग आता वेळ असेल तर फावल्या वेळामध्ये रामकिशोर काय करत असतो, कधीतरी तिला फोन लावत असतो, चला एक टाईमपास म्हणून एक गप्पा मारावी म्हणून मारत असतो. तीही मग रामकिशोरला फोन लावत असते ती शबाना, एक टाईमपास म्हणून गप्पा वगैरे मारत असते. मग आता बघा हा सर्व एका कटकारस्थानाचा भाग आहे, पण हे कटकारस्थान त्या रामकिशोरला काही माहीत नाही, फक्त त्या शबानाला आणि त्या प्रदीपला माहीत आहे हे कटकारस्थान. मग आता ह्या कटकारस्थानचा भाग आहे तर पुढं काय होतं. मग आता याच्यामध्ये काही दिवस गेल्यानंतर मग आता ह्यांची कुठेतरी चांगली ओळख होते, मैत्री होते. मग आता एका दिवशी ती जी शबाना आहे ती त्या रामकिशोरला काय म्हणते, म्हणते माझ मी आता गावाकडे चाललेलं आहे रत्नागिरीला, तर मला काय थोडी पैशाची अडचण आहे, तर तुम्ही जर माझी अडचण भागवली तर बरं होईल. ते तो म्हणतो किती पैसे लागणार आहे, तर ती सांगते मला 15,000 रुपये लागणार. तर तो ठीक आहे म्हणतो. मग 11 नोव्हेंबरच्या दिवशी तो काय करतो, फोनपेवर तिला 7,000 रुपये पाठवतो आणि नंतर गुगल पेवर 10,000 रुपयाची रक्कम पाठवतो. परत 16 तारखेला म्हणजे जवळजवळ तिला तो 17,000 रुपये देतो. आता 17,000 रुपये दिल्यानंतर मग आता याच्यामध्ये बरेच म्हणजे काही दिवस गेल्यानंतर मग आता डिसेंबरचा महिना येतो. आता डिसेंबरचा महिना आल्यानंतर मग डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये रामकिशोर काय करतो, त्या शबानाला फोन करतो आणि म्हणतो माझी 17,000 रुपये घेतलेले आहेत ते दे मला आता मला म्हणून, तुझी तर अडचण भागलेली आहे आता माझे पैसे परत देऊन टाक मला. मग आता शबाना तिला काय म्हणते, हे बघा म्हणते तुम्ही जर आता मी तर पुण्यामध्ये काम करते, तुम्ही जर पुण्याला आलात तर मी तुमचे पैसे देऊन टाकते, किंवा मी आता शिर्डीला येणारच आहे साईबाबाच्या दर्शनाला, त्यावेळेस मी तुम्हाला तुमचे काय असेल ते पैसे देऊन टाकते म्हणून, तिथं येऊन घेऊन जा. मग त्यालाही वाटतं की चला ठीक आहे, ती ज्यावेळेस येईल तर त्यावेळेसच घेता येतील. मग आता काही दिवस गेल्यानंतर ती जी आहेत कोण, ते शबाना. बघा आता ती जी शबाना आहे ती आता शिर्डीला येते. आता कुठल्या तारखेला शिर्डीला येते ती, तर 17 डिसेंबर ह्या दिवशी 2022 ह्या दिवशी ती शिर्डीला येते सकाळी 9 वाजता. आता 9 वाजता आल्यानंतर ते त्या रामकिशोरला फोन करून सांगते, हे बघा मी आता शिर्डीला आलेले, तर तुम्ही आता तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही या मला भेटायला, मी परत तुम्हाला फोन करून सांगते कधी यायचं ते. रामकिशोरी ठीक आहे म्हणतो, तोही खुश होतो, झाला आपले 17,000 रुपये मिळणार आहेत म्हणून तोही कुठंतरी खुश होतो. मग आता तो दिवस म्हणजे अख्खा दिवस निघून जातो. संध्याकाळी 6 वाजता परत ते रामकिशोरला फोन करते, बघा माझं सर्व झालेलं आहे, आता मी कोल्हार म्हणून एक जी जागा आहे कोल्हार खुर्द तिथं आलेली आहे, तिथं जी मी एक लॉजिंग आहे तिथं बुक केलेलं आहे, तिथंच मी वास्तव्याला आहे आज, तर तुम्ही तिथं या म्हणून. आता रामकिशोरला काय वाटतं, चला ठीक आहे मी तर केसापूरला राहतो आणि ती कोल्हार खुर्दला आलेली आहे, म्हणजे इथून तेवढं काही लांब नाही ते कोल्हार खुर्दगाव, तर तिथं जाता येईल आणि भेट घेऊन पैसे घेऊन येता येईल असं काही वाटतं. आणि रामकिशोर मग तडक निघतो आणि त्या कोल्हार खुर्दला जातून तिथल्या जी काही तिने हॉटेलचा पत्ता दिला त्या हॉटेलवर जातो लॉजिंगवर. मग तिथं गेल्यानंतर मग ते भेटते त्याला आणि मग त्याला लॉजवरील रूममध्ये घेऊन जाते. आता रूममध्ये गेल्यानंतर ती पहिल्यांदा काय करते, तर त्या रामकिशोरला पहिल्यांदा प्रसाद देते साईबाबावर आणलेला. आता तोही म्हणतो चला ठीक आहे साईबाबाचा प्रसाद म्हणल्यानंतर तोही खातो. आता प्रसाद खाल्यानंतर त्याला बसा म्हणते, मग बसल्या बसल्या गप्पा छप्पा होतात त्यांच्या. आता काही वेळ निघून गेल्यानंतर त्याला गरगरायला सुरू होतं, कुणाला रामकिशोरला. आता गरगरायला सुरू झाल्यानंतर मग आता ते म्हणते बसा बिछाण्यावर बसा किंवा थोडंसं पडा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, तेवढ्याच वेळात ती काय करते मग परत आता ड्रिंक घेऊन येते, म्हणजे पिण्यासाठी दारू वगैरे म्हणा तसे काय घेऊन येते ती. आता ती त्याच्यासमोर प्यायला सुरू करते, त्यालाही देते प्या म्हणते तुम्ही. आता त्याला वाटते की अरे माझ्यासमोर ही पिती मुलगी असून सुद्धा मग आपल्याला प्यायला काय हरकत आहे म्हणून तोही थोडं पितो. आता पिल्यानंतर बघा आता पहिल्यांदा तिने प्रसाद दिलेला, त्या प्रसादामध्ये तिने काहीतरी त्याला नशेचं दिलं होतं पण त्याला काही माहीत नव्हतं, आणि ड्रिंक पण दिलं आहे म्हटल्यानंतर आता ह्याला डबल नशा झाली. आता डबल नशा झाली म्हटल्यानंतर आता काय होतं की त्या नशेमध्ये ती आता त्याच्या अंगचटीला आहे, त्याच्यावर लगट करायला सुरू करते. मग आता त्याला एवढी काही नशा चढलेली असते की ती जसं जसं त्याला सांगेल आता कपडे काढ किंवा असा झोप किंवा तसा झोप तसं तसं तो करत असतो. कोण तो रामकिशोर नशेमध्ये, त्याला काही माहिती नसतं की आपल्याबरोबर काय होतं आहे किंवा काय होणार आहे आपल्याबरोबर किंवा इथून पुढं काय म्हणजे कटकारस्थानचा भाग आहे किंवा काय असं काही माहीत नसतं.
जसं ती म्हणाल तसं तो करत असतो. आणि इकडं ज्यावेळेस त्यांची नाटकं सुरू झालेली असतात तिकडं पडद्याच्या आडवं कोणीतरी थांबून ती त्याचे नाटकं तिकडून सुरू झालेले असतात. कसले नाटकं? तर यांचं व्हिडिओ शूटिंग करण्याचे. मग आता ही शबाना जी आहे का त्याला अख्खा नागडं वगैरे करते, स्वतः पण नागडं उघडं होते, त्यांचं काय असेल ते कार्यक्रम उरकून टाकतात आणि सर्व तिकडून व्हिडिओमध्ये करणारा शूटिंग करून टाकतो. आता सर्व शूटिंग वगैरे झाल्यास मग ती शबाना आवरावर करते आणि त्या शूटिंगवाल्या तरुणाबरोबर तिथून पसार होते. आणि हा जो आहे रामकिशोर त्या हॉटेलच्या रूममध्ये त्याला झोपून असतो जोपर्यंत नशा उतरत नाही. तोपर्यंत ज्यावेळेस नशा उतरते त्यावेळेस गडबडीने जागा होतो, बघतो अरे आपण काय झालं आपल्याला हे म्हणून तो आपला बिचारा कपडे घालतो आणि तो तिथून निघून जातो. आता हे सर्व घडल्यानंतर आता ही गोष्ट कधी घडलेली तर 17 डिसेंबरच्या दिवशी. आता तारीख येते कुठली? 20 डिसेंबर 2022. आता ह्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता परत त्या शबानाचा फोन येतो. कोणाला? रामकिशोरला. आता रामकिशोरला फोन आल्यानंतर ती काय म्हणते रामकिशोरला? अहो म्हणते मी आता तुमच्याबरोबर खुश झाली की माझा अक्षरशः तुमच्यावर जीव जडलेला आहे, माझं प्रेम जडलं आहे तुमच्यावर, माझं प्रेम बसलं आहे तुमच्यावर. तुम्हालाही वाटत नाही का की तुमचंही माझ्यावर प्रेम म्हणजे प्रेम बसलेलं असेल किंवा तुम्ही माझ्यावर प्रेम करायला सुरू केलं आहे म्हणून असं काय वाटत नाही का? तर तो म्हणतो अरे म्हणतो जे काय झालं ते नशेमध्ये झाले, मला काय याचं काही माहीत नव्हतं, पूर्वकल्पना काही नव्हती की असं काय घडेल म्हणून माझ्याबरोबर. मी स्पेशल फसलो गेलेलो आहे आणि जी व्हायची ती चूक झालेली आहे माझ्याकडून, मी कबूल करतो माझी चूक, तुम्ही असं काय बोलू नका. मग ती म्हणते हे बघा आता आपलं तर प्रेम झालं, मी तर तुमच्यावर प्रेम करते आणि तुम्ही नाही ती माझ्याबरोबर केलेलं आहे, आता तुम्ही सरळ माझ्याबरोबर लग्न करा, माझ्याबरोबर तुम्हाला लग्न करावंच लागेल. मग आता रामकिशोर म्हणतो हे बघा म्हणतो मला मुलं बाळ आहेत, मला बायको आहे, मला संसार आहे, सर्व आहे, आणि तुम्ही माझ्या संसारामध्ये माझा संसार तोडण्याचं का बघताय किंवा का मला त्रास देत आहे तुम्ही? तर ती काय म्हणते हे बघा तुम्ही जर माझ्याबरोबर लग्न केलं नाही तर माझ्याकडे जो व्हिडिओ आहे मी व्हिडिओसुद्धा त्याचे शूटिंग केलेले आहे आपलं काय जे बेडरूममध्ये घडलेलं आहे ते, आणि तुम्ही जर लग्न नाही केलं तर मग हा व्हिडिओ मी सर्व सोशल मीडियावर व्हायरल करेल, इंस्टाग्रामवर देईल, फेसबुकवर देईल, ट्विटर सगळीकडे मी हा व्हिडिओ व्हायरल करेल, मग बघा तुमचं काय होतं ते. आणि लग्न जर नसेल करायचं, हा जर डिलीट करायचा असेल तर मग त्याच्यासाठी काही किंमत मोजावी लागेल. आणि ती त्या कालावधीमध्ये काय करते, काही फोटो त्याच्या मित्रांकडे पाठवते, कुठल्या? रामकिशोरच्या मित्रांनाही काही फोटो पाठवते आणि त्याची जी स्क्रीनशॉट आहे ते रामकिशोरलासुद्धा पाठवून देते की बघा मग मी हा व्हिडिओ व्हायरल करायला सुरू केलेला आहे, आता काही मित्राला पाठवल्यानंतर पूर्ण जगामध्ये पसरेल हा व्हिडिओ म्हणून. मग रामकिशोर लॉर्ड तारे ही बाई खूपच चालाकाईनी बरीच काही तयारी केलेली आहे आपल्याला फसवण्यासाठी. मग आता ती पैसे किती मागते? तर 30 लाख रुपये. ती मध्ये काय पैसे रक्कम मोजावी लागेल तर किती? तर 30 लाख रुपये. आता हा एवढा काय घाबरून जातो की हा मग ठीक आहे देतो, उद्या देईन, परवा देईन, मला पैसे नाही भेटले असं काहीतरी टाळाटाळ करून पुढे नेत असतो. पण आता तारीख येते 31 डिसेंबरची, त्या दिवशी ती एवढं काय म्हणजे ब्लॅकमेल करते त्या रामकिशोरला, एवढं काय घाबरून जातो रामकिशोर की त्या दिवशी मग नाईलाजाने 27,000 रुपये त्या शबानाला तो देऊन टाकतो. आणि एवढं काही टेन्शनमध्ये येतो, एवढं काही डिप्रेशन खाली जातो की मग शेवटी आता तो निर्णय काय घेतो की आता नाही आता भरपूर झालेलं आहे नाटक, आता कुठंतरी याच्यावर मला काहीतरी उपाय शोधावा लागला. कसला उपाय? तर आता 2 जानेवारीचा दिवस येतो, त्या दिवशी म्हणजे दिवसा नाही तर रात्री 12:15 दरम्यान तो सरळ तिथली जी पोलीस चौकी आहे त्या पोलीस चौकीमध्ये जातो आणि सर्व हे जे त्याच्याबरोबर जे काही घडलेलं आहे त्याला कसं फसवलेलं आहे कसं म्हणजे हे केलेलं आहे ते सर्व काही पोलिसांना सांगतो, सर्व कथन पोलिसांसमोर करतो. मग पोलीस काय करतात? सर्व काही कंप्लेंट नोंदवून घेतात आणि तपासाला सुरू करतात की कोण मुलगी आहे ती म्हणून, शबाना कुठं राहणार आहे, कुठं काम करते, सर्व काय ते येतो. मग जेवढं काय आता त्या रामकिशोरला माहिती असते त्या महिलेबद्दल तेवढं काय रामकिशोर सांगतो. त्या आता त्या मोबाईल नंबरच्या लोकेशनवर त्या महिलेचं ज्यावेळेस लोकेशन ट्रेस करतात त्यावेळेस ती महिला त्यांना अलगत त्यांच्या ताब्यात येते. आता ती ताब्यात आल्यानंतर पोलीस ज्यावेळेस तिला विचारतात की सांग असं का तू केलेलं आहेस, कुणाच्या सांगण्यावर केलेलं आहेस, काय तुझा यांचा काय संबंध आहे? तर ती सांगते की माझा यांचा काही संबंध आहे, मी यांना ओळखतसुद्धा नाही, मी पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये काम करत आहे, मी राहणारे रत्नागिरीचे. मग पोलीस कोणी तुला हे करायला सांगितलं? मग ती सांगते प्रदीप मेहत्रे नावाचा एक जो मुलगा आहे त्यांचा भासाच आहे, त्यांनी मला हे सर्व सांगितलेलं आहे करायला. मग ज्यावेळेस आता त्या प्रदीप मेहत्रेला ताब्यात घेतात पोलीस, त्याला विचारतात, त्यावेळेस तो म्हणतो की माझ्याकडे त्यांचे म्हणजे यांनी मला 2 लाख रुपये दिले होते खर्चण्यासाठी, म्हणजे जसं लागेल तसं मी मागत होतो, त्याची रक्कम 2 लाखपर्यंत झाली तर ते मला परत मागत होते. तर मला वाटतं की यांनी पैसे मागू नाहीत तर सोडून द्यावेत, विसरून जावेत पैसे, पण यांनी माझ्या मागं भरपूर काय तकाजा लावला की देच म्हणून मला पैसे, पण माझ्याकडे तर तेवढे देण्यासाठी नव्हते आणि मला असं वाटतं की यांनी परत आणखी मला खर्चायला द्यावे. मग मला यांचा एवढा काय राग आला की आता यांची अद्दल कशी घडवायची, यांना अद्दल घडवायची, यांच्याकडून आणखीन पैसा उकळायचा, त्या हेतूने मी हे सर्व कटकारस्थान रचलं आणि त्यांना असा काही त्रास दिलेला आहे आणि ब्लॅकमेल करायला सुरू केलेला आहे आणि त्यांचा व्हिडिओ शूटिंगसुद्धा केलेलं आहे त्या दोघांचं एकत्र. मग असा काय ह्या केसचा उलगडा होतो. आता याच्यामध्ये कसं आहे,
म्हणतात ना जेवढे काही नाते गोते असतात ते नाते गोतेच आपल्याला गोत्यामध्ये आणतात. शेवटी त्याचं नावच असतं नाते आणि गोते, म्हणजे गोत्यात आणणारे नाते असतात. ज्याच्यावर आपण विश्वास करतो तोच आपल्या विश्वासाला तडा देतो, तोच आपल्यासाठी घातकी ठरतो, म्हणजे विश्वासघात करतो आपला तो. मग नात्यागोत्यामध्ये कुणाला किती पैसा द्यायला पाहिजेत, कुणाला किती नाही द्यायला पाहिजे, कुणाबरोबर व्यवहार करायचा कुणाबरोबर नाही करायचा, हे सर्व आपण व्यवस्थित म्हणजे विचार करून ठरवायला पाहिजे सर्व. तरच ह्या पुढं गोष्टी वाढणार नाही, तर पुढं काय संकटाला तोंड द्यावं नाही लागणार आपल्याला. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. आपल्याला कशी वाटली, काय वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकन प्रेस करायलाही विसरू नका. तर आपण परत उद्या भेटूया दुसऱ्या आणखी नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत धन्यवाद.